परिसर में तोड़े गए डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के सांस्कृतिक स्मृति भवन तोड़ने के विरोध में बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टी सामने आई है। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश माने ने इस विषय पर अपनी बात रखी है। उनका कहना है कि सरकार ने इस विषय पर जांच करनी चाहिए, साथ ही जो आम्बेडकर भवन तोड़ा गया है उसे फिर से निर्माण किया जाए। साथ ही जिला अधिकारी ने जो कार्रवाई करने का आदेश दिया है उसे आदेश को ध्यान में लेकर आरोपी के खिलाफ कार्रवाई करनी जानी चाहिए। अंबाजरी एथिल डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर भवन कल्चरल सेंटर गार्डन सुद्धा या 39 एकर जमिनीवरती गैरपद्धतीनं गैरकानूनीरित्या कानूनचं उल्लंघन करून बेकायदेशीर निर्णय घेऊन महाराष्ट्र शासनाच्या दोन्ही कालखंडामध्ये महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये आणि वर्तमान सरकारच्याही कालखंडामध्ये चुकीचे निर्णय घेऊन ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्चरल सेंटर डिमॉलिश करण्यात आलं तेही कोविड कालखंडामध्ये डिमॉलिश करण्यात आलं आणि महाराष्ट्र शासनाची 1000 पेक्षा जास्त करोडची असणारी प्रॉपर्टी एखाद्या गरुडा अमेझिंग पार्क किंवा आणखी कुठल्या तरी लहानसान खाजगी विकासकाला विकासाच्या नावाखाली कवडीमोल भावानं देणं म्हणजे ही प्रचंड मोठी भ्रष्टाचाराची बाब असून यामध्ये महाविकास आघाडीचे त्यावेळचे सरकार आणि वर्तमान शिंदे आणि फडणवीस सरकार हे दोन्हीही सामील आहेत। कारण याचे जे काही निर्णय झाले त्या दोन्ही सरकारच्या कालखंडामध्ये आहेत। याच्यामध्ये पटवारीपासून तलाट्यापासून डिव्हिजनल कमिशनरपर्यंत साऱ्या रेव्हेन्यू अथॉरिटीज इन्वॉल्व्ह येतात। यामध्ये पुणे महानगर नागपूर महानगरपालिकेनं आपली कायदेशीर संविधानात्मक जबाबदारीचं पालन केलेलं दिसत नाही आणि या पार्श्वभूमीवर आंबेडकर कल्चरल सेंटर हे अंबाझरीतलं 1960 असताना त्या सर्वे नंबरमध्ये ते वस्तुस्थितीत असताना कोविड कालखंडामध्ये त्याला जमीनदोस्त करून आंबेडकरी समुदायाच्या अस्मितेला ठेच पोहोचवणं, महापुरुष आंबेडकर यांचा अपमान करणं, एका बाजूला नागपुरामध्ये आंबेडकरांचं शताब्दी स्मारक उभं न करणं, दुसऱ्या बाजूला आंबेडकरांचं अंबाझरीमधील स्मारक डिमॉलिश करणं हे सरकारची जी कामं आहेत ते महापुरुषाचा अपमान करणारी आहेत, बेकायदेशीर आहेत, करप्शनची आहेत आणि म्हणून संबंधितावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाच्या मालमत्तेची सुरक्षितता होऊन समाज घटकांच्या अस्मितासुद्धा जपल्या पाहिजेत। हा एक या प्रेस कॉन्फरन्सचा हेतू आहे। आणि दुसरा म्हणजे बार्टी अंतर्गत ज्या काही करप्शनच्या मामल्या अलीकडं सरफेस झालेल्या आहेत ज्यामुळं नागपूर बेंच, औरंगाबाद बेंच आणि प्रिन्सिपल बेंच मुंबई यामध्ये काही याचिका दाखल झालेल्या आहेत, बार्टीची काही कॉन्ट्रॅक्टसुद्धा नागपूर बेंचनं रद्द केलेले आहेत, एका माणसाला 3-3 कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, त्यामुळं बार्टी अंतर्गतसुद्धा भ्रष्टाचाराबाबत सामाजिक न्याय विभागानं एकतर अंतर्गत चौकशी करावी नाहीतर मुख्यमंत्री महोदयांनी याबाबत चौकशी लावावी नाहीतर मग पुन्हा एकदा त्याबाबतीत आणखी न्यायालयीन प्रक्रियेचा अवलंब करावा लागेल। अशा दोन्ही बाबतीचा सक्त इशारा देण्यासाठी आणि जे संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी जर यथायोग्य पावलं उचलली नाही म्हणजे पुनर्निर्माणासह तर मात्र मोठ्या मोठ्या न्यायालयीन प्रक्रियेला सरकारला सामोरं जावं लागेल। हा इशारा, विनंती, रिक्वेस्ट काही म्हणा हे देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे। NBCN न्यूज के लिए राजकुमार मोहोळ के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट।